काय तब्येत बरी नाही म्हणजे वजन वाढल्यामुळे जे विकार होतात त्याच्यापैकी आहे. नाही नाही गोळी चालू आहे बीपीची. हो हो धन्यवाद. हो हो जय गुरुदेव दत्त. अभय पत्र आलं पाहुणीचं तुला. हो काय म्हणते बघ काय म्हणते प्रिन्सेस. तिच्या कोर्सला आता किती 5-6 महिने असतील ना अजून. काय म्हणते काय झालं. अरे काय तुला असं डोळ्यात पाणी आणायचं काय कारण आहे. तिने जे काही लिहिलेलं आहे पत्रामध्ये तुझ्यासाठी त्याचा शांतपणाने विचार कर आणि जर तुला मान्य असेल तर. आता अरे कसं मान्य करू मी हे सगळं. हे तुला काय झालं डोळ्यात पाणी कशाबद्दल. हे बघ तिने जे काही पत्रात म्हटलेलं आहे त्याचा शांतपणाने विचार कर आणि जर तुला मान्य असेल तर. अरे दादा मी कसं मान्य करू हे सगळं. अरे पावनीने जे काही कमवलेत पैसे ते तिच्यासाठी आहेत तिच्या भविष्यासाठी आहेत. म्हणजे तिने खूप मोठ्या मनाने ऑफर केले तरी मला पण मी हे नाही स्वीकारू शकत. काय हरकत. हे बघा भाई आपल्या पावनीची आई गेल्यानंतर माझा सगळा संसारामधला रस साठलेला होता जवळपास. मी गुंतलो होतो पावनीमध्ये पण त्यापेक्षाही जास्त मी अध्यात्माकडे गुंतलेलो होतो त्यात ओढ होती मला. अशा वेळेला तुम्ही लोकांनीच तर तिला आईवडिलांचं प्रेम दिलेलं आहे. अगदी डोळ्यात तेल घालून तिला काय हवं काय नको तिच्या काय गरजा आहेत त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. तिच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं तिच्या लग्नाच्या वेळी हातभार लावला. आता अशा वेळेला तुला जेव्हा गरज आहे किंवा तू जेव्हा अडचणीत आहेस तेव्हा जर मुलीला आईवडिलांच्यासाठी काही करावं असं वाटलं तर त्यात गैर काय आहे. नाही दादा पण मग आम्ही हे सगळं केलं ते काही कुठल्या अपेक्षेपोटी नाही ना. मी असं म्हणेन का कधी की तुम्ही हे सगळं अपेक्षेने केलं म्हणून. म्हणेन का. माझं एवढंच म्हणणं आहे भाई की जर पोरीला आपल्या घराकरता आपल्या घरातल्या माणसांकरता आपल्या काकाकरता आपल्या बहिणींकरता आईवडिलांकरता काही करावं असं वाटलं तर काय गैर काय आहे त्याच्यामध्ये. बघ अर्थात मी तुझ्यावरती कुठली जबरदस्ती करणार नाही. तुझा निर्णय तू घ्यायचा आहेस. दादा पावनी तुझी मुलगी शोभते घरी आणि तुझी पुतणी का नाही. पावनीच्या वतीने माझी तुला एक विनंती आहे. ती अशी की तिच्या ज्या पत्राचा प्लीज गैरअर्थ काढू नकोस किंवा गैरसमज करून घेऊ नकोस. नाही दादा मी पावनीच्या म्हणण्याचा काही चुकीचा अर्थ काढेन का. पण एक सांगतो ज्या वेळेला माझे सर्व मार्ग खुंटतील ना त्यावेळेला पावनीने दिलेले ह्या पर्यायाचा मी विचार करेन.